नमस्कार विद्यार्थी मित्र हो. स्टँडर्ड 7 मॅथमॅटिक्स या पुस्तकामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण प्रकरण 2 मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन ऑफ इंटिजर्स याचा या व्हिडिओमध्ये अभ्यास करणार आहोत. इयत्ता 6वीमध्ये आपण इंटिजर म्हणजे काय त्यांची ओळख करून घेतली होती आणि इंटिजर्सचे ॲडिशन आणि सबट्रॅक्शन कसं करायचं याविषयी नियम पाहिले होते. या इयत्तेमध्ये आपण आता इंटिजर्सची मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन पूर्णांकांचा गुणाकार आणि भागाकार कसा करायचा याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये आपण शेअर करणार आहोत. आपण गेल्या वर्षी इंटिजर्स पाहिले होते. हे सर्व इंटिजर्स आपण एका लाईनवर लिहिले होते. या लाईनला आपण नाव दिलं होतं नंबर लाईन. आणि या नंबर लाईनवर शून्याच्या उजवीकडे 1 2 3 4 5 असे इंटिजर्स होते. या सगळ्याला आपण पॉझिटिव्ह इंटिजर म्हटले होते. पॉझिटिव्ह चिन्ह लिहिलं तरी चालतं, नाही लिहिलं तरी आपण तिथं पॉझिटिव्ह चिन्ह आहे असं समजून त्याला पॉझिटिव्ह इंटिजर म्हणतो. हा पॉझिटिव्ह 1, हा पॉझिटिव्ह 2, पॉझिटिव्ह 3, पॉझिटिव्ह 4, पॉझिटिव्ह 5. त्याचप्रमाणे शून्याच्या लेफ्ट साईडला डावीकडे -1, -2, -3, -4, -5 असे असंख्य इंटिजर असतात. आता यांचं आपण वाचन करूया. 5 और पॉझिटिव्ह 5. त्याचप्रमाणे आपण जर असं लिहिलं तर याचं वाचन होतं आहे -10. म्हणजे हा पॉझिटिव्ह इंटिजर आहे आणि हा काय निगेटिव्ह इंटिजर आहे. आता ह्या इंटिजर्सचे ॲडिशन आणि सबट्रॅक्शन आपण गेल्या इयत्तेमध्ये शिकलेलो होतो. या इयत्तेमध्ये आपण मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन ऑफ इंटिजर्स या टॉपिकमध्ये मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन या 2 क्रिया शिकणार आहोत. मल्टिप्लिकेशन ऑफ इंटिजर, पूर्णांकांचा गुणाकार करताना काही रूल्स आहेत. ते रूल्स आपण फॉलो केले, काळजीपूर्वक लक्षात ठेवले तर आपल्याला कुठलाही गुणाकार अगदी सहजरित्या लक्षात येतो. रूल नंबर 1, द प्रोडक्ट ऑफ 2 पॉझिटिव्ह इंटिजर्स इज पॉझिटिव्ह इंटिजर. म्हणजे कुठल्याही 2 पॉझिटिव्ह इंटिजरचा गुणाकार हा नेहमी काय येतो, पॉझिटिव्ह येतो. फॉर एक्झाम्पल आपण जर बघायचं झालं पॉझिटिव्ह 8 इंटू पॉझिटिव्ह 4. आता हा पण इंटिजर पॉझिटिव्ह आहे, हा पण इंटिजर पॉझिटिव्ह आहे. यांचं उत्तर सरळ गुणाकार करायचं आपण. 8 × 4 32 आणि हा गुणाकार नेहमी काय येतो, पॉझिटिव्ह. तुम्ही पॉझिटिव्ह चिन्ह लिहिलं तरी चालेल किंवा फक्त 32 असं लिहिलं तरी चालेल. म्हणजे 2 पॉझिटिव्ह इंटिजर असतील तर पॉझिटिव्ह इंटिजरचा गुणाकार नेहमी काय येतो, पॉझिटिव्ह येतो. रूल नंबर 2 हा फार महत्त्वाचा आहे. प्रोडक्ट ऑफ 2 निगेटिव्ह इंटिजर्स इज अ पॉझिटिव्ह इंटिजर. जर दोन्ही संख्या निगेटिव्ह असतील तर त्या निगेटिव्ह संख्यांचा गुणाकार नेहमी काय येतो, पॉझिटिव्ह येतो. फॉर एक्झाम्पल -10 इंटू -5. हे दोन्ही इंटिजर निगेटिव्ह आहेत. हा देखील निगेटिव्ह आहे आणि हा देखील निगेटिव्ह आहे. परंतु यांचा प्रोडक्ट 10 × 5 50 आणि हे 2 निगेटिव्ह इंटिजर असल्यामुळं यांचा प्रोडक्ट हा नेहमी काय येतो, पॉझिटिव्ह येतो. तुम्ही तुमचं उत्तर +50 किंवा फक्त 50 असं देखील लिहू शकता. पण नेक्स्ट एक्झाम्पल -101 इंटू -12. पहिला नेहमीप्रमाणे आपण गुणाकार करून घ्यायचा. 12 × 1 12 × 12 हातचा 1, 12 0 0 हातचा 1, 12 1 12. हा गुणाकार झाल्यानंतर ह्या दोघांचा गुणाकार, हे दोघंही निगेटिव्ह इंटिजर असल्यामुळं यांचा गुणाकार काय असणार आहे, पॉझिटिव्ह और सिम्पली 1212. हा नियम क्रमांक 2. नियम आपण पहिला बघितला. दोन्ही पॉझिटिव्ह इंटिजर असतील तर आपलं ॲन्सर देखील पॉझिटिव्ह येतं, मिळणारं उत्तर हे पॉझिटिव्ह इंटिजरमध्ये येतं. दोन्ही पण निगेटिव्ह इंटिजर असतील तर देखील त्यांचा गुणाकार केल्यानंतर येणारा जो गुणाकार आहे हा नेहमीच पॉझिटिव्ह इंटिजर असतो. निगेटिव्ह इंटू निगेटिव्ह इज इक्वल टू पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह इंटू पॉझिटिव्ह इज इक्वल टू पॉझिटिव्ह. या 2 नियमानंतर आपण तिसरा महत्त्वाचा नियम जो आहे तो बघूया. द प्रोडक्ट ऑफ 1 पॉझिटिव्ह इंटिजर अँड अ निगेटिव्ह इंटिजर इज अ निगेटिव्ह इंटिजर. जर 2 संख्यांचा गुणाकार करत असताना पहिला इंटिजर हा पॉझिटिव्ह असेल, दुसरा निगेटिव्ह असेल किंवा उलटं असेल, पहिला निगेटिव्ह दुसरा पॉझिटिव्ह, दोन्हीपैकी एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह असेल तर येणारा गुणाकार हा नेहमी काय येतो, निगेटिव्ह येतो. फॉर एक्झाम्पल आपण पाहू -8 इंटू +4. आता यांचा नेहमीप्रमाणे आपण गुणाकार करायचा आहे. 8 × 4 32. पण एक निगेटिव्ह आणि एक पॉझिटिव्ह असल्यामुळे या दोघांचा गुणाकार नेहमी काय येणार आहे, निगेटिव्ह येणार आहे. किंवा आपण उदाहरण दुसरं पाहू 100
इंटू निगेटिव्ह 5. आता ह्या 100ला कुठलाही सिम्बॉल पाठीमागे नाही, म्हणजे आपण याला काय समजायचं आहे, तो पॉझिटिव्ह इंटिजर आहे. हा पॉझिटिव्ह इंटिजर आणि हा निगेटिव्ह इंटिजर यांचा गुणाकार ॲज युजल आपण 100 इंटू 5 इज इक्वल टू 500, आणि एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह या दोघांचा गुणाकार असल्यामुळं आपला आन्सर जे असणार आहे हा काय असणार आहे, निगेटिव्ह इंटिजर असणार आहे. म्हणजे आपण 3 रूल शिकलो, महत्त्वाचे रूल. पॉझिटिव्ह इंटिजर इंटू पॉझिटिव्ह इंटिजर, आन्सर तुमचा असणार आहे पॉझिटिव्ह इंटिजर. हा पहिला रूल. दोन्ही निगेटिव्ह असतील तरी देखील तुमचं जो येणारं उत्तर आहे हा देखील काय असणार आहे, पॉझिटिव्ह इंटिजर असणार आहे. परंतु एक निगेटिव्ह असेल आणि दुसरा पॉझिटिव्ह असेल तर तुमचा आन्सर निगेटिव्ह इंटिजर असेल, किंवा पहिला पॉझिटिव्ह असेल आणि दुसरा निगेटिव्ह असेल तर देखील तुमचं उत्तर हे काय असणार आहे, निगेटिव्ह इंटिजर असणार आहे. हे झाले बेसिक रूल. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा नियम तुम्हाला सर्वांना माहिती आहे, द प्रोडक्ट ऑफ एनी इंटिजर अँड झिरो इज ऑलवेज झिरो. कुठल्याही इंटिजरला शून्यानं गुणलं तर उत्तर नेहमी शून्य येतं. फॉर एक्झाम्पल निगेटिव्ह 100 इंटू 0 इज इक्वल टू झिरोज. 500 इंटू 0 इज इक्वल टू झिरोज. म्हणजे कुठल्याही इंटिजरला आणि शून्यानं गुणलं किंवा शून्याला कुठल्याही इंटिजरनं गुणलं तर देखील तुमचा प्रोडक्ट हा ऑलवेज झिरो येतो. आणि झिरो हॅव नो सिम्बॉल. झिरोला पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह असं कुठलंही चिन्ह नसतं, झिरो हा झिरोच असतो. तर हे झाले बेरजेचे नियम. यानंतर आपण डिव्हिजनचे नियम शिकूया. जे नियम बेरजेला लागू आहेत तेच नियम डिव्हिजनला पण लागू आहेत. डिव्हिजन ऑफ इंटिजर्स. वी कॅनॉट डिवाइड एनी नंबर बाय झिरो. आपण कुठल्याही संख्येला शून्यानं भागू शकत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. वी कॅनॉट डिवाइड एनी नंबर बाय झिरो. द क्वेश्चन ऑफ 2 पॉझिटिव्ह इंटिजर इज पॉझिटिव्ह इंटिजर. जसं की आपण गुणाकारामध्ये पाहिलं, 2 पॉझिटिव्ह संख्यांचा गुणाकार हा पॉझिटिव्ह आला, त्याचप्रमाणे 2 पॉझिटिव्ह इंटिजरचा भागाकार देखील काय येतो, पॉझिटिव्ह येतो. फॉर एक्झाम्पल पॉझिटिव्ह 25 डिवाइड बाय 5 इज इक्वल टू 5. इट इज ऑल्सो कॉल्ड पॉझिटिव्ह 5. तुम्ही 5 लिहा किंवा पॉझिटिव्ह 5 लिहा, दोन्ही उत्तरं ही बरोबर आहेत. आता बऱ्याच वेळेला असं येतं 10 डिवाइड बाय 1000. आता हा भागाकार करत असताना हा भागाकार सरळ केला, कारण आपण मोठ्या संख्येला छोट्या संख्येने भागत होतो, पण इथं लहान संख्येला मोठ्या संख्येने भागत असल्यामुळं हा भागाकार आपण असा मांडून घ्यायचा 10 भागिले 1000, आणि ह्याला अतिसंक्षिप्त रूप द्यायचं 10 एक्के 10, 10 एक्के 10 आणि उरल्या 2 शून्य, 1/100. हे तुमचं उत्तर झालं. त्याचप्रमाणे नेक्स्ट एक्झाम्पल आपण असं घेऊ 49 डिवाइड बाय 35. आता या भागाकारामध्ये 49 आणि 49ला 35ने भाग जात नाही, पूर्ण भाग जात नाही. जसं इथून 5नं 25ला भाग गेला होता, तसं 35नं 49ला पूर्ण भाग जात नाही. सो वी राईट धिस ॲज अ 49/35 अँड देन वी टेक द कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म. याला संक्षिप्त रूप देऊया. 7नं भागूया, दोन्ही संख्या 7च्या पाड्यामध्ये आहेत. 7 7 49, 7 5 35. प्रोडक्ट ऑफ 2 पॉझिटिव्ह डिव्हिजन ऑफ 2 पॉझिटिव्ह इंटिजर इज ऑलवेज पॉझिटिव्ह. 2 पॉझिटिव्ह इंटिजरचा भागाकार नेहमी काय येतो, पॉझिटिव्ह येतो. हे आन्सर पॉझिटिव्ह, हे आन्सर पॉझिटिव्ह, हे आन्सर पॉझिटिव्ह. लक्षात ठेवा, ज्या वेळेला इंटिजरच्या पाठीमागे कुठलेही चिन्ह नसतं त्यावेळी तो पॉझिटिव्ह इंटिजर समजायचा. नेक्स्ट, द क्वेश्चन ऑफ 2 निगेटिव्ह इंटिजर इज अ पॉझिटिव्ह इंटिजर. जर 2 निगेटिव्ह इंटिजर असतील, जसं त्यांचा गुणाकार पॉझिटिव्ह आला त्याप्रमाणे भागाकार देखील काय येतो, पॉझिटिव्ह येतो. फॉर एक्झाम्पल निगेटिव्ह 30 डिवाइड बाय निगेटिव्ह 6. आता 30ला 6नं भागले तर 6 पंचे 30, आणि हे दोन्ही पण निगेटिव्ह इंटिजर असल्यामुळं या दोघांचा भागाकार काय असणार आहे, पॉझिटिव्ह 5. काही वेळेला पूर्ण भाग जात नाही, अशा वेळेला आपण अतिसंक्षिप्त रूप देतो. फॉर एक्झाम्पल 55 निगेटिव्ह 55 डिवाइड बाय निगेटिव्ह 22. आता 22नं 55ला पूर्ण भाग जात नाही, कारण 22च्या पाड्यामध्ये 55 नाही आहे. त्यामुळं ही मांडणी आपण अशी करून घेऊ शकतो निगेटिव्ह 55 डिवाइड बाय निगेटिव्ह 22. या दोन्ही संख्या 11च्या पाड्यामध्ये येतात, म्हणून यांना 11नं भाग घालवा. 11 5 55, 11 2 22. त्यामुळं 2 निगेटिव्ह इंटिजरचा भागाकार हा नेहमी काय येतो, पॉझिटिव्ह येतो. त्यामुळे हे आन्सर तुमचं काय आहे, पॉझिटिव्ह 5/2. लास्ट रूल, द क्वेश्चन ऑफ पॉझिटिव्ह इंटिजर अँड निगेटिव्ह इंटिजर इज ऑलवेज निगेटिव्ह. जसं गुणाकारामध्ये आपण पाहिलं की एक पॉझिटिव्ह नंबर आणि एक निगेटिव्ह नंबर यांचा गुणाकार नेहमी निगेटिव्ह येतो, त्याचप्रमाणे एक पॉझिटिव्ह इंटिजर आणि एक निगेटिव्ह इंटिजर यांचा देखील भागाकार नेहमी काय येतो, निगेटिव्ह येतो.
फॉर एक्झाम्पल -24 डिवाइड बाय -8 -8 इज इक्वल टू 8 त्रिक 24. हा पॉझिटिव्ह आहे, हा निगेटिव्ह आहे. त्यामुळे पॉझिटिव्ह इंटिजरला निगेटिव्ह इंटिजरनं भागलं तर उत्तर काय असणार आहे? निगेटिव्ह असणार आहे, -3. किंवा हेच एक्झाम्पल जर असं असतं -24 डिवाइड बाय 8 तर तुमचा ॲन्सर 8 त्रिक 24, पण निगेटिव्ह इंटिजरला पॉझिटिव्हनं भागल्यामुळे तुमचं ॲन्सर काय असतं? निगेटिव्ह आलं असतं. तर हे झाले मल्टिप्लिकेशनचे रूल्स, आणि या रूल्सच्या आधारे आपण आपल्या प्रॅक्टिस सेटमधील काही एक्झाम्पल सोडवण्याचा प्रयत्न करू. इथे 6 × -3. आता हे दोन्ही इंटिजर निगेटिव्ह आहेत, त्यामुळे तुमचं उत्तर 100% काय असणार आहे? पॉझिटिव्ह असणार आहे. 6 × 3 18, पॉझिटिव्ह 18. -6 × -2, पुन्हा दोन्ही इंटिजर निगेटिव्ह आहेत, आणि दोन निगेटिव्ह इंटिजरचा प्रोडक्ट हा नेहमी काय असतो? पॉझिटिव्ह असतो. 6 × 2 12, निगेटिव्ह इंटू निगेटिव्ह पॉझिटिव्ह, 6 × 1 6. कुठल्याही इंटिजरला 0 मल्टिप्लाय केलं, ॲन्सर काय येणार आहे? 0. एक निगेटिव्ह आणि एक पॉझिटिव्ह असेल तर त्यांचा प्रोडक्ट नेहमी काय येतो? निगेटिव्ह येतो. त्यामुळे तुमचा ॲन्सर असणार आहे -6. -6 × 2 -12, -6 × 3 -18, -6 × 4 -24. दोन्ही पण इंटिजर निगेटिव्ह असतील तर त्यांचा प्रोडक्ट हा नेहमी काय येतो? पॉझिटिव्ह येतो. त्यामुळे -7 × -3 21, -7 × -2 पॉझिटिव्ह 14, -7 × -1 पॉझिटिव्ह 7, -7 × 0 0, -7 × 1 -7. कारण एक निगेटिव्ह इंटिजर आणि हा पॉझिटिव्ह इंटिजर आहे, तर प्रोडक्ट नेहमी काय येतो? निगेटिव्ह येतो. -7 × 2 -14, -7 × 3 -21, -7 × 4 -28. अशा प्रकारे आपण गुणाकाराचे नियम पाहिले. पुन्हा एकदा रिपीट करतो. एक पॉझिटिव्ह इंटिजर, दुसरा पॉझिटिव्ह इंटिजर यांचा प्रोडक्ट नेहमी पॉझिटिव्ह. दोन्ही निगेटिव्ह इंटिजर असतील तर देखील त्यांचा प्रोडक्ट पॉझिटिव्ह येतो. दोन्हीपैकी एक निगेटिव्ह आणि एक पॉझिटिव्ह असेल, किंवा एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह असेल, तर दोन्ही वेळेला तुमचं ॲन्सर जे आहे ते निगेटिव्ह इंटिजरमध्ये येतं. त्याचप्रमाणे भागाकाराचे नियम आहेत. भागाकारामध्ये देखील जर दोन्ही इंटिजर पॉझिटिव्ह असतील तर त्यांचा भागाकार नेहमी पॉझिटिव्ह येतो. दोन्ही निगेटिव्ह असतील तर देखील त्यांचा भागाकार पॉझिटिव्ह येतो. मात्र एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह असेल, किंवा एक निगेटिव्ह एक पॉझिटिव्ह असेल तर मात्र भागाकार काय येतो? निगेटिव्ह येतो. हे झाले महत्त्वाचे रूल्स. आता यानंतर पुढील व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस सेट कसे सोडवायचे याविषयी माहिती घेऊ. धन्यवाद.